कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या नवरात्र महोत्सवाला आज सुरुवात घटस्थापनेने झाली. साडेतीन शक्तीपीठापैकी एक पूर्णपीठ बालाघाटाच्या दोन दरीत हेमाडपंती मंदिरात हजारो वर्षापासून बसलेली आई तुळजाभवानी, तुकाई, रामवरदायिनी, अंबाबाई, पार्वती, कालिका, रेणुका, हिंगुलंबिका, एमाई, इंद्रवरदायिनी, अन्नपूर्णा या नावाने प्रचलित असणारी तुळजाभवानी उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर शहरात या देवीचे वास्तव्य आहे. आई तुळजाभवानी बुधवारी पहाटे सिंहासनावर आरूढ झाली. जिल्हाधिकारी तथा संस्थानचे अध्यक्ष राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते गोमुख तीर्थाचे तीर्थ कलशामध्ये भरून देवीच्या गाभाऱ्यात काळ्या मातीमध्ये 5 वेगवेगळ्या धान्याच्या राशी टाकून या कलशाला ठेवून घटस्थापना केली जाते. यावेळी ब्राह्मण मंत्रोच्चार करत असतात. काळ्या मातीमध्ये धान्य टाकण्याचा उद्देश हा की शेतकऱ्यांची पिके पिकू दे, धान्याप्रमाणे लक्ष्मी वाढू दे, शेतकरी समृद्ध होऊ दे. यामुळेच घटस्थापनाने नवरात्र महोत्सवाची सुरुवात होते. तुळजाभवानीची मूर्ती ही देशातील एकमेव चल मूर्ती आहे. वर्षातून 3 वेळा मूर्ती सिंहासनावरून हलवली जाते. ही मूर्ती गंडकी पाषाणात बनवल्यामुळे तिचे रूप मोहक दिसते. तुळजाभवानीच्या समोर भवानीचे मंदिर आहे. तुळजाभवानी पार्वतीचे रूप असल्यामुळे शंकराचे वास्तव्य तेथे आहे. तुळजाई सुवासिनी असल्यामुळे तिला सवाष्णीचे जेवण दिले जाते. तुळजाभवानीला शाकाहारी व मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची पद्धत शेकडो वर्षापासून चालत आली आहे आणि आजही ती चालू आहे. तुळजाभवानीला शाकाहारी नैवेद्य दाखवला जातो तर महिषासुर दैत्याला मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो. येथे वेगवेगळ्या समाजाचे भाविक येत असल्यामुळे वेगवेगळ्या समाजाचे पुजारी हे कुलाचार व पूजाविधी करतात. तसेच 18 पगड जातीचा मान आहे आणि आजही तो अबाधित आहे. तुळजाभवानीचा आजपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली असून प्रशासनाने संपूर्ण तयारी केली आहे. भक्तांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून प्रशासनाने काळजी घेतली आहे. या महोत्सवामध्ये महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून लाखो भाविक दाखल होत असतात. महावाईसाठी गौरव धावारे, उस्मानाबाद.